औरंगजेबाचा तारा राणी यांना ठार करण्याचा प्रयत्न फसला या घटनेबद्दल आपण माहिती घेणार आहोत. राजाराम महाराज व तारा राणी जिंजे येथे असताना औरंगजेबाने तारा राणी यांना ठार करण्यासाठी काही माणसे पाठवली होती. औरंगजेबाचे तारा राणी यांना ठार करण्याचे अनेक मनसुबे या अगोदर फसले होते. तरी देखील औरंगजेब हा त्याचे प्रयत्न सोडत नव्हता. तेव्हा त्याने उमाबाई व तिच्या सोबतीला एक माणूस तारा राणी यांना ठार करण्यासाठी जिंजीला पाठवला. तेव्हा जिंजी किल्ल्याच्या बाहेर तारा राणी पडल्या असताना त्यांना उमाबाई संकटात असताना दिसली. तेव्हा तारा राणी यांनी तिला मदत करून जिंजी येथे सुखरूपपणे आणले. परंतु उमाबाई हिने औरंगजेबाच्या सांगण्यावरून नाटक करून जिंजी किल्ल्यात प्रवेश मिळवला व तिच्यासोबत ती व्यक्ती देखील काही कारणे सांगून जिंजी किल्ल्यात दाखल झाली. त्यानंतर उमाबाई व तो माणूस तारा राणी यांना ठार करण्याची योजना जिंजे येथे आखू लागली. तेव्हा उमाबाईकडे तो व्यक्ती एक विषारी साप आणून देतो तारा राणी यांना ठार करण्यासाठी. त्यानंतर उमाबाई एका रात्री तो साप तारा राणी यांच्या महाला सोडणार असतो. परंतु तिला तो साप सापडत नाही. तेव्हा तिथे तारा राणी येतात व तिला रंगे हात पकडतात व सैनिकांना सांगून तो साप जंगलात सोडायला सांगतात. उमाबाई व दुसरी व्यक्ती पकडले जातात. तारा राणी म्हणतात, उमाबाई तुला आम्ही अशा कट कार्यस्थानी करताना या अगोदर अनेकदा पाहिले आहे, तू दोषी आहेस हे सिद्ध होत आहे. उमाबाईचे सर्व अपराध तारा राणी पाहिलेले असतात. त्यामुळे तारा राणी म्हणतात, या सापांना शिक्षा एकच मृत्यूदंड व त्या शिक्षेची अंमलबजावणी होते. तारा राणी यांना ठार करण्याचा औरंगजेबाचा मनसुबा मात्र पूर्णपणे उधळला जातो. मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवरती कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जगदंब, जय राजमाता जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.